नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात बऱ्याच जाग्यार रामनवमी उत्सवाचे आयोजन. कारवार रामनवमी निमित्तान कारवारात बऱ्याच जाग्यार उत्सव असून कारवार तालुक्याच्या होटेगाळी भीमकोलात श्री शिवनाथ आणि ग्रामपुरुष देवालो रामनवमी उत्सव निमित्तान 10 एप्रिलाक सकाळी धार्मिक कार्य, दनपारा श्री शिवनाथ देवाली पूजा प्रसाद तसेच दनपारा 1 वाजताना अन्न संतर्पण. रात्री 10:30 वाजताना मनोरंजनाच्या कार्यक्रमात ब्रह्मानंद कृष्णा गावकर या स्थानिक युवा कलाकारांन बरयल्या कोकणी नाटकाचो उद्घाटन कार्यक्रम. नंतर त्याच नाटकाचो शिवनाथ तरुण नाट मंडळ भीमकोल हेमी सादर करतले पहिलो प्रयोग एक स्वप्न अर्धकुडे. या सगळ्या कार्यक्रमाक हजर रावन श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो अशें श्री शिवनाथ आणि ग्रामपुरुष कमिटी भीमकोल हेमी कळयला. तशेंच चित्ताकोला सोनारवाडा हिंगा रामसीता देवस्थानात श्री राम जन्मोत्सवा निमित्तान दनपारा 12 वाजताना श्री रामाक पाळण्यात घालचो कार्यक्रम. 1 वाजताना श्रीची आरती, तीर्थप्रसाद, नंतर महाप्रसाद. रात्री 9:30 वाजताना पालखी मिरवणूक, पूजा प्रसाद वितरण. रात्री 10 वाजताना कला चेतना वळवई बांदोडा गोवा हे मी सादर करतले कोकणी नाटक भिवपाची गरज ना. 11 एप्रिलाक सांजेचे 4 वाजताना दहिकालो, नंतर श्रीची पालखी समुद्रस्थाना वयतली अशें चित्ताकोला दैवज्ञ ब्राह्मण श्री रामसीता देवस्थान समिती सोनारवाडा चित्ताकोला कारवार हेमी कळयला. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकोला ग्रामपंचायती व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक 7 बाजार सुरू करूक चित्ताकोला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकोला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. विनाकारण अल्प लोकांन सार्वजनिकाचेर फातर आणि ताती मारिल्ल्यान एकट्याक अटक, 2 जण फरार. भटकळात रात्रीन विनाकारण लोकांचेर ताती आणि फातर उडयल्ल्यान एक प्रकार आतंक निर्माण जाले. तेन्ना सार्वजनिकान एकट्याक धन पुलिसाल्या ताब्यात दिले. हेबळे ग्रामपंचायतीचे गांधीनगर हेबळेत ताती उडयल्ले अल्प लोकांन हनुमान नगरात ऑटो रिक्षा चालक कृष्णा मास्तप्पा नायक हेमगेल्या तकलेचेर फातरान वार केलो. गुरुवर्गा लागीं रस्त्यान चमकून उच्या युवकाचेर ताती मारली. तेन्ना तेगेल्या भावान अलंपरा फाटल्यान धांवन शहराच्या राघवेंद्र मठा लागीं एकट्याक धन पुलिसाल्या ताब्यात दिले. तेन्ना 2 जण फरार जाले. जशी ही खबर लोकांक कळली, पोलीस ठाण्या मुखार शेकडो लोक जमा जाले. कसली अप्री घटना जावूं जायना ह्या कारणाक लागून खबरदारीचो उपाय म्हण पोलिसान लाठीचो उपयोग करून जमिल्ल्या शेकडो लोकांक बाजून केले. भटकळात आयताराक चन्नपट्टण हनुमंत देवालो ब्रह्म रथोत्सव जावचो आसा. खबरदारीचो उपाय म्हण जास्ती संख्येन पुलीस बंदोबस्त दवरला. पीक रक्षणेक म्हण गायिल्ल्या पासात चितलपण मृत. होन्नावर उत्तर कन्नड जिल्ह्याच्या होन्नावर तालुक्यात हडीदबाळ ग्रामात पीक नाश करतात म्हण पीक रक्षणाक रानटी डुकराक धरूक पास गायिलो. त्या तारीच्या पासात 1 वर्साच्या चितलपण मृत जाल्ली घटना घडली. घटनास्थळार वलय अरण्याधिकारी विक्रम आणि कर्मचारी भेट देऊन परीक्षण केले अशें कळ्ळां. स्पीकर कागेरी हेमगेल्या गाडी मुखार येयलो बिबटो. शिरसी कार्यक्रम आटोपून आपल्या स्वग्रामात वयताना विधानसभा अध्यक्ष विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमगेल्या गाडी मुखार एक बिबटो येयलो. शिरसीच्यान 8 किलोमीटर पयस कागेरीक बरूर मार्गाच्यान वयचे आशिल्ले. हाजी पयले बी हिंगा बिबटो आसा म्हण सांगताले. जाल्यार आतां प्रत्यक्षात कॅमेरात कैद जाल्ले आसा. कागेरी हेमगेलो वाहन चालक किरण हेगडे हेमी स्पीकर हेमका घरा सोडताना कागेरी लागीं नेगार कत्री कडेन बिबटो रस्त्याचेर आशिल्लो. तेन्ना गाडयेचो प्रकाश पळोवन बिबटो रानाकात धांवन गेलो. जाल्यार गाडी चालक स्पीकराक सोडून परत येता आसतना बिबटो निपून आशिल्लो गाडी चालकान आपल्या कॅमेऱ्यात फोटो कैद करून घेतलो. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. शिरसीत दरवाढी विरुद्ध काँग्रेस पक्षावतीन आंदोलन. शिरसी उत्तर कन्नड जिल्हा काँग्रेस, उत्तर कन्नड युवा काँग्रेस आणि शिरसी ब्लॉक काँग्रेस हेमगेल्या सहयोगान जिल्हाध्यक्ष श्री भीमण्णा नाईक नेतृत्वात शिरसी जुन्या बस स्टँडाच्या सर्कलाकडेन वाढत्या महागाईन दरवाढी विरोधान राज्य आणि केंद्र सरकाराविरुद्ध मोठ्या प्रमाणात आंदोलन करून नंतर शिरसी पोलीस स्टेशनार वचून धर्मांतर विषयाचेर विवादित भाषण दिवचे गृहमंत्री अरग ज्ञानेंद्र आणि सी.टी. रवी हेमचे विरुद्ध प्रकरण दाखल करूक मनवी दिली. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल. हॉटेल अमन इंटरनॅशनल फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट द्यात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.